what we are going to do is, in next 20-25 minutes, is try to understand what needs, right, for the process of science, right? So how many of you don't want to go into science after 10th or 12th? Okay, how many of you don't know? How many of you don't know? Okay. How many of you definitely want to pursue science? That's great. Okay. So most of you want to pursue science. Most of you want to pursue science, right? Some of you don't know what you want to do. And there is still smaller group who says, no, I don't want to go into science. Fair enough. There are three stories I am going to tell you today, right? You will have to decide whether we call that a science or not. At the same time, are the people who have done what I am going to share, will you call them as scientists? This is something you need to tell me at the end. Is that okay? So before we begin, and where I share what I understand by simple science or what is science, can anybody tell me, if I say I am a scientist, or if I say, see, Neeraja here is a scientist, right? So what does Neeraja do? Research. What else? Experiment. Anything else? That's it? Innovation. Sorry? She performs experiments. So experiments, innovation, what else? Discovery. What else? Invention. Okay. So four things she does. What else? Observations. Okay. Five. What else? What else? That's it? So Neeraja, you only do five things. I only have fun. Nobody said fun. So they don't think being a scientist, you can still have fun. Okay. Fine. So you believe this is what a scientist do? Okay. So the three stories actually talk about something nobody perhaps understood as this is science. But somewhere down the line, people worked on it and took it to a level where now everybody in the world understand, okay, this is science and this is how science is done. And at the end, in last sort of 10-15 minutes, we'll see if you can be scientist. So the story is about a ghost of Gudani, right? Have you heard of this before? No. Anybody from Tamil Nadu, Karnataka, Andhra Pradesh? Have you heard of this before? Do you know this word? Do you know the word Gudani? No. So this? No. Not Budhani chips. I'm talking about Gudani. So this is a story from Tamil Nadu. Huh? Now listen and look carefully. If you go to the next. Okay. What do you see here? Can you figure out what this is perhaps? It's like an earthen pot. Right? Have you seen this before? Have you seen this before? Have you seen this kind of a pot before? No. You have? Like the earthen pots we have in. No, so that's the thing. We don't have such kind of earthen pots with holes, right? Now let us see what happens. Go to the next. Now this is a lady from Tamil Nadu who is holding that pot, right? And what she's going to do is, she is going to call the ghost of Gudani and put the pot inside, right? A bag of grains or a pile of grains, right? And what is expected after that is the grains remain as they are, the pulses and the wheat and, you know, all these things. And nothing will happen to them till next season, right? That is the story. And she is going to call the ghost, right? Do you believe in this? Yes. No. Yes or no? No. Okay, why not? Okay, she is saying it is not scientific. Okay, what else? What else? There are no ghosts. Okay. Okay. Exactly, ते नक्की काय करतात हे नहीं करलो. You know what she is going to do, but exactly what happens there we don't know. Okay. Shall we find it out? Yes. Will you help me in doing that? Yes.
Because that's why you are here, right? You are not here to listen to us as a lecture, which you do anyways every day, right? So we'll try to do something else. Next. Thank you so much. So the ghost will arrive in Gudani, right? As you said, I also want to question the existence of ghost, right? Right? So you know what Gudani is now and where it is put, yes. Right? What should I do next with the Gudani? If she is going to call the ghost and ghost will come in the pot and nothing will happen to the grains, what should I do to check what happens? Okay, what do you want me to do next is my question. You can think about multiple things. What should I do next? To shake the pot. Hmm? To shake it. Okay, to take the pot out and shake it. What else? Perhaps put water in it. What else? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कुठल्या शाळेतनं आलाय? हुजूर बागा पुण्यातनं. त्या गुडाणीचं काय करावं असं वाटतं तुम्हाला? ओके, चेक वेदर इनसाईड देर इज एनी मॉइश्चर ऑर चेक वेदर इज एनिथिंग इनसाईड, राईट? सो व्हॉट आय एम गोइंग टू डू नेक्स्ट इज ब्रेक इट ओपन. शॅल वी डू दॅट? व्हॉट हॅपन इफ देर इज रिअली अ घोस्ट? Okay, it will come out. Let's see what's going to happen next. This is the open pot. What do you see? So now you have to think about everything, not just the ghost part of Gudani, but how and where and why these people from Tamil Nadu villages use it. Okay. Now I will ask you, now personally, do you know where you store your grains? In a dabba which is sealed. Okay. In a jute bag. Do you store your grains in jute bag at home? No. In a jar which is sealed. Okay. What else? In a container. In a refrigerator. In an airtight container. Why do you do that? One is? What gets inside? Nothing should get inside, and that's why you are sealing it. Also to make sure there is no moisture. What will happen if there is moisture? Microorganisms will come in, and using that moisture they will grow on what? The grains. What else can grow on the grains? Other than microorganisms? Parasites. Okay. We can show you what. You have to be there. Sorry. Next. Is this? Have you seen this? No, perhaps not. But if you ask your moms, your grandmothers, they must have seen this, right? It's not a cockroach. It's not a moth. What is this? Lice. No, it's not lice. काय असू शकते? कुठले किडे? Not cockroach. So this is what happens. When you store your grains in airtight container in your home. But in villages, we don't have that. Porkide munto apan dala. Right? So these are type of insects that are commonly found to eat on pulses and grains that you see here. Pan attaparyanta apan kay baghitlo ki Tamil Nadu madhya khede gavanmadhe te bhutala bolavtat ani te bhut tya madkyat yeto ani te madkate dhanyat thevtat ani tya dhanyala kahi hot nahi. आता हे भूत आहे की नाही किंवा कसं कळतं याच्यासाठी आपण काय केलं की ते मडकं फोडलं पाहिजे, त्याशिवाय कळणार नाही. मडकं फोडल्यावर आपल्याला काय दिसलं? त्या मडक्यामध्ये असे छोटे छोटे किडे जे मरून पडलेले आहेत ते दिसलेत. हां, तेच किडे इथे मोठे दिसतात तुम्हाला. क्या हुआ? ओके, तेच हे मोठे किडे आहेत, राईट? आता भूत येते की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण काय येतं हे आपल्याला कळलं आहे. काय येतं आपल्याला कळलं आहे? हे किडे असतात. तर हे किडे का जातात त्या मडक्यामध्ये असा प्रश्न पडतो का तुम्हाला?
एक म्हणजे मॉइश्चरसाठी, मॉइश्चर शोधण्यासाठी ते कदाचित तिथे जात असतील. अजून काय असू शकतं? ब्रीदिंग स्पेस मिळते, म्हणजे थोडी जागा मिळते की जिथे जाऊन ते करतील काहीतरी. ओके, कॅन गो टू नेक्स्ट. हे सांग, चित्र काढलं आहे तर चित्र हे खूप क्लिअर दिसतं आहे असं नाही. काय दिसतं आहे तर हे गोल सगळे ग्रेन्स आहेत आणि ही जी पाथ दिसतो आहे तुम्हाला त्या होलमध्ये जाण्यासाठी, तो त्या किड्यांनी घेतलेला आहे, राईट. आता जेव्हा आपण किडे म्हणतो तेव्हा दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात की जे आपण शाळेत शिकतो पण, की बऱ्याच वेळा किडे, इन्सेक्ट जे आपण म्हणतो, त्यांची लाईफ सायकल असते. डिरेक्टली मोठे किडे जन्माला येत नाहीत, आधी अळ्या असतात आणि मग त्यांचं, ज्याला मेटामॉर्फोसिस म्हणतो आपण, त्यातनं ते ॲडल्ट किडे बनतात. जेव्हा अळ्या असतात किंवा छोटे किडे असतात, ते असा मार्ग काढत असतात कंटिन्युअसली आणि जिथे त्यांना होल मिळतं आहे तिथे जाऊन ते बसतात, किंवा जिथे जागा मिळते तिथे जाऊन ते बसतात. तुम्ही ह्याच्या आधीच्या चित्रात बघितलं असेल की त्या पल्सेसना होल्स झालेले आहेत, त्या होल्समध्ये आतमध्ये जाऊन खातातच ऑफकोर्स, पण राहतात पण ते. सो गुदानी जर आपण आत ठेवली तर त्याच्यामध्ये किडे येतात आणि आत जाऊन बसतात. त्या गुदानीचा शेप असा असतो की एकदा आत गेलं की बाहेर येता येत नाही किंवा बाहेर चढता येत नाही, राईट. म्हणजे भूत इथे काय करत आहे तर किड्यांना एका ठिकाणी गोळा करतं आहे आणि ते आतच राहत आहेत, त्यामुळे धान्य वाचतं आहे, राईट. आता हे भूत आहे किंवा नाही याचा तुम्ही विचार करू शकता, याच्यावर एक्सपेरिमेंट करू शकता, पण ह्यानी परिणामात फरक पडणार आहे का? गुदानीमुळे जे होतं आहे त्यांनी परिणामात फरक पडणार आहे का? म्हणजे तुम्हाला, तुम्ही भूतावर विश्वास ठेवला किंवा नाही ठेवला, राईट, त्यांनी परिणामात फरक पडणार आहे का? नाही. त्यामुळे तुम्ही काय विचार करताय त्यांनी ते बदलणार नाही आहे, बरोबर. पण असं कोणी म्हणतं का की नाही भूत असतंच बाबा आणि ते यायलाच पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण हे केलं पाहिजे, असं कोणी म्हणत नाही आहे. आणि ते म्हणत का नाही आहेत, कारण आपण ते ऑब्झर्वेशन नंतर पुढे जाऊन प्रश्न विचारतो आहे की नक्की काय होतं आहे, म्हणजे भूत येते म्हणजे काय होतं आहे. तर त्यासाठी आपण ते फोडलं आणि त्यामध्ये काय बघितलं, विचार, किडे, पोर किडे जे सगळीकडे असतात ते सगळे गोळा करतात. आता हे झालं ट्रॅडिशनल नॉलेज जे भारतात आहे, भरपूर प्रमाणात आहे, वेगळ्या गोष्टींमध्ये आहे, पण ते सायंटिफिक आहे का? म्हणजे तुम्ही मगाशी ज्या पाच गोष्टी म्हणलात की सायंटिस्ट काय करतात, तर या पाच गोष्टी करतात त्याप्रमाणे आपण करायला गेलो तर आपल्याला उत्तरं मिळत आहेत, भूतावर येऊन थांबत नाही होत आपण, बरोबर. नेक्स्ट. आता ह्याचा उपयोग करून तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये तिथल्या प्रोफेसर्सनी, तिथे जे ॲग्रिकल्चर सायंटिस्ट म्हणून काम करतात, त्यांनी हीच टेक्नॉलॉजी वापरून अशा प्रकारचे ट्रॅप्स बनवले. तुम्हाला ते दोन फोटो दिसत आहेत, एक्झॅक्टली गुदानीसारखंच आहे आणि ते आता विकतात शेतकऱ्यांना. तर हे ट्रॅप किती सोपे आहेत की ओपन एका ठिकाणी आहे जिथे भोकं आहेत झारीसारखं आणि खाली निमुळता भाग आहे, ते किडे आत पडले की वरती त्यांना चढता येत नाही, तेवढंच ओपनिंग आहे, राईट. ही सिम्पल गोष्ट जी वर्षानुवर्षे आपल्याकडे तामिळनाडूमध्ये चालत आलेली आहे ती वापरून आता टेक्नॉलॉजी झाली आहे त्याची. त्यामुळे जर आपण त्या दृष्टीने विचार करायला गेलो आणि या गोष्टीतनं काही अर्थ घेऊन सायन्सचा वापर करून पुढे गेलो तर टेक्नॉलॉजी पण डेव्हलप होते. आता आपण दुसरीकडे जाऊया, दुसरी गोष्ट, राईट. काय बघितलं आपण इथे? क्युरिओसिटी आणि पर्सुएशन. म्हणजे जी चिकित्सक वृत्ती आहे, प्रश्न विचारायची वृत्ती आहे, आणि ते फक्त प्रश्न विचारून थांबायचं नाही, पुढे जाऊन काम करायचं त्याच्यावर. किती गुदानी करून आपण फोडली आणि मग बघितलं याच्यामध्ये काय आहे, राईट. त्याच्या पुढे जाऊयात. सिद्धी, कॅन यू जस्ट टेल हर तर की यहां पे ये देना है. सो रेड जो है यो इन दो बेंचेस को और येलो जो है वो दो बेंचेस को. तुमच्या टेबलवर आत्ता एक कप येणार आहे, त्यामधल्या गोष्टी प्यायच्या खायच्या नाहीत, ठीक आहे. अजिबात तोंडाला लावायचं नाही आहे ते, राईट. आत्ता या दोन बेंचेसना. सो एका लाईनीमध्ये एक कप, आता ह्याला एक अख्खा कप मिळणार आहे, ठीक आहे. काही नाही, ते राहू दे आत्ता तिथे, काही करायचं नाही त्याचं, ते नंतरसाठी आहे. माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. ओके, विल गो टू द नेक्स्ट स्टोरी. आता तामिळनाडून, तामिळनाडूवरनं आपण जाऊया टांझानियावर, ठीक आहे. ही कोण आहे तुम्हाला माहिती आहे? किती लोकांना नाही माहिती कोण आहे? नाही माहिती. ओके, ते काकांनी उत्तर सांगितलं. मोठ्यांनी सांगता, जेन गुडाल, एक ब्रिटिश, आपण सायंटिस्टच म्हणू तिला, राईट. ती अजिबात तुम्ही म्हणल्याप्रमाणे लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करणं, डिस्कवरी करणं असं करत नाही. ती टांझानियामधल्या, म्हणजे आफ्रिकेतल्या जंगलात जाऊन चिंपॅन्झी माकडांचा अभ्यास करते, राईट. तिने हे भरपूर वर्ष केलं, 1960-70 तिने हे काम केलेलं आहे. तर तिने काय काम केलं आणि त्याला सायन्स म्हणायचं का, याच्यावर आपण चर्चा करू.
ठीक आहे. तिने काय ऑब्झर्व केलं बघा. हां आता आपण ऑब्झर्वेशनवर येतोय. ती रोज जायची तिच्या टेंटमधनं, जंगलात जायची, कधीकधी जंगलात राहायची, आणि सकाळी उठल्यापासून म्हणजे जेव्हा हे चिंपॅन्झी माकडं जी आहेत किंवा एप्स म्हणलं पाहिजे त्यांना, माकडं नाही, सकाळी उठल्यापासून ते काय करतायत झोपेपर्यंत हे सगळं ती लिहून ठेवायची ऑब्झर्वेशन्स. राईट. तिने एकदा एक ऑब्झर्व केलं की सकाळी उठून काही माकडं किंवा काही चिंपॅन्झीज सगळे नेवर का एक दोन अगदी पहाटे एकटेच उठून कुठेतरी जात आहेत आणि काहीतरी झाडाचा पाला खात आहेत. हां तो पाला खात आहेत म्हणजे कसं, नॉर्मली फळं असतात ते तोडून खातात, पानं असतात ती चावून खातात, तसं नाही, अख्खं पान घेऊन विड्यासारखं खात आहेत. राईट. आणि खाल्ल्यावर काय होणार आहे, सगळ्यांचं होतं, खाल्ल्यावर काय होणार आहे, नाही सगळे कुठे ओपतात, त्याच्यानंतर काय होणार आहे, म्हणजे काय होणार आहे, म्हणजे काय नाही, ती माकडं शी करतात, सगळे करतात, सगळे श्वास घेतात तसे सगळे शी करतात. राईट. त्याचाही तिने अभ्यास केला, ही माकडं असं वेगळं काहीतरी करतायत आणि शी करतायत, तर तिने बघितलं शीमध्ये अख्खीच्या अख्खी पानं दिसतात. आपण खाल्ल्यावर किंवा कोणी खाल्ल्यावर चावून चावून खातो, तुकडे असतात आणि ते काय कळत नाही नंतर काय खाल्लं आहे, पण ह्या माकडांना त्यांना असं दिसलं. आता हे ऑब्झर्वेशन होतं, जसं तुम्ही ऑब्झर्व करता सगळीकडे, त्याच्यावर तिला प्रश्न पडले की असं का करतायत आणि ह्याच झाडाची पानं का खातात. हे झाड आपल्या इथेही मिळतं, ओरिजिनली आफ्रिकेमधलं आहे, अगदी छोटं असतं, साधारण पावसाळ्याच्या सुरुवातीला, उन्हाळा पावसाळ्याच्यामध्ये हे उगवतं. हां छोटी पिवळी फुलं असतात, ॲस्पिलिया प्लुरेसेटा असं नाव आहे त्याचं. तुम्हाला ते रावणाचं मुंडकं माहीत आहे का? नाही असं मला नवीन नवीन कळतं माहिती आहे का तुमच्याशी बोलून, की जे आम्हाला ऑब्व्हियस आहे ते तुम्हाला नाहीच आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल पोरकिडे तुम्ही बघितलेच नाही आहेत, कारण तुमच्याकडे दरवेळी धान्य निवडलेलंच असतं. तसं छोटी पिवळी फुलं येतात आणि त्याची मुंडकी म्हणजे त्याची फुलं असतात ती अशी तोडली की ते उडून पडतं, त्याला रावणाचं मुंडकं म्हणतात. सो हे ते झाड नाही आहे, पण ह्याच्यासारखी झाडं असतात. ते स्पेसिफिकली हेच पानं खायचे आणि अख्खीशी त्या अख्ख्या पानाची करायचे. तिने जेव्हा ह्याच्यापुढे काम केलं आणि त्याच्या पुढे जाऊन ह्याच्यावर रिसर्च झाला, तिच्या ऑब्झर्वेशनवर रिसर्च झाला, तेव्हा काय कळलं बघा. हां तुम्हाला आता दोन तीन चित्रं दिसतात ह्याच्यामध्ये. जर तुम्ही डावीकडची ही ग्रे काळी चित्र बघितली किंवा हे चित्र बघितलं, तर ते इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपनी त्या पानाचा सरफेस कसा आहे हां ह्याच्यावर अभ्यास केला आहे. काय दिसतंय तुम्हाला त्या सरफेसवर? स्पाईक दिसत आहे, ते डोळ्यांनी कधी दिसत नाही, ते खरं तर केस म्हणू आपण त्याला. राईट. आणि जो डी लिहिलेला आहे, डी लिहिलेलं आहे पान, ते दिसतं आहे, क्रुमी आहे. राईट. निमॅटोड म्हणतो आपण, निमॅटोड नावाचा एक मोठा ग्रुप आहे जो पोटात पॅरासाइट्स असतात आपल्या माकडांच्या आणि अजून भरपूर प्राण्यांच्या. तर त्या पानांमध्ये बरोबर अडकलेले असे ॲस्कॅरिज दिसायला लागले किंवा असे निमॅटोड दिसायला लागले. राईट. आता हे कोणी केलं आठवा बरं, ही कोणी पानं खाल्ली, कोणी शी केली? माकडांनी. ह्याला काय म्हणणार तुम्ही? माकडांना माहिती होतं की अशी पानं खाल्ली पाहिजेत म्हणजे माझ्या पोटात निमॅटोड आहे आणि त्याप्रमाणे ते बाहेर गेले पाहिजेत का? नाही विचार केला. सो तुमच्या पोटात जर जंतू असतील किंवा असे निमॅटोड असतील, असतात प्रत्येकाच्या, नॉनव्हेज खाणार असो तर नक्की असतात. सो तुम्ही काय कराल, अशी पानं खाल का? नाही. काय कराल? डॉक्टरकडे गेल्यावर औषध घेणार. राईट. चिंपॅन्झींना कसं कळलं आहे असं केलं पाहिजे? नाही माहिती, गंमत आहे की नाही? ते जाऊ दे, जेन गुडालनी हे ऑब्झर्व करून लिहिलं आणि त्याच्यावर सायंटिस्टनी, ज्याला तुम्ही सायंटिस्ट म्हणले मग अशी, त्यांनी काम केलं, त्यांना असं दिसलं की हे असं सगळं आहे प्रकरण. राईट. तिने पुढे काय अभ्यास केला बघा. हां तिथल्या लोकल ट्राईब्सचा तिने जर चौकशी केली तर ते म्हणले की आम्ही अशा प्रकारची पानं खातो जेव्हा आमच्या पोटात दुखतं किंवा जेव्हा आम्हाला त्रास होतो की आम्हाला माहिती आहे की वर्म्स आहेत पोटामध्ये. राईट. आता हे ज्ञान माणसांनी बनवलं का चिंपॅन्झींनी बनवलं? कोणी कोणाला ऑब्झर्व केलं? कशावरनं? कशावरनं? आधी कोणी कोणाचं बघितलं? नाही माहिती आपल्याला. मोस्ट प्रॉबेबली आपण त्यांचं बघितलं. राईट. आता त्यांना तुम्ही सायंटिस्ट म्हणणार का?
चिंपॅन्झीजना सायंटिस्ट म्हणणार का आता का? आता आपण विचार केला पाहिजे यापुढे की अशा बाउंड्रीज आपण धरायच्या का, की नीरजाजी आपण एक्झाम्पल घेतलं नीरजा सॉरी की जी पांढरा कोट घालून एक्सपेरिमेंट करते, डिस्कवरी करते, इनोव्हेशन करते, त्यांना सायंटिस्ट म्हणणार का? नाही. पण ती प्रोसेस महत्त्वाची आहे. आपण मग अशी क्युरिओसिटी बघितलं, खूप महत्त्वाची आहे. फक्त क्युरिओसिटीने त्याच्यापुढे जाऊन आपण वेध घेतला पाहिजे उत्तरांचा, राईट. याच्यानंतर काय करणार आहे आपल्याला या सेल्फ मेडिकेशन नंतर? इज ऑब्झर्वेशन अँड लव फॉर द सब्जेक्ट. ऑब्झर्व केलं पाहिजे, काही कशात नाही काही निघू शकतं, आणि लव फॉर द सब्जेक्ट. तिने अख्खं तिचं जे तरुणपण आहे हे सगळं जंगलात घालवलं. सगळ्यांनी तिला वेड्यात काढलं, तू ह्यांची काय अभ्यास करते, हे काय सायन्स आहे का? डिझे ऑब्झर्वेशन्स ह्युमन सोसायटी, ह्युमन हेल्थ, इतर 100 गोष्टींसाठी उपयोगी पडत आहेत. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही बघितलं, राईट. आता हे झालं तांझानियाचं. आपण दोन गोष्टी बघितल्या, एक म्हणजे माणसाला काही माहिती नसताना आपण सेम ऑब्जेक्टिव्ह डोक्यात ठेवून काहीतरी नवीन गोष्ट करतो आहे. दुसरी स्टोरी बघितली आपण की जिथे माणूस पण नाही आहे, पण आपण त्यांचा अभ्यास केल्यावर, आपण आपलं डोकं माइंड ओपन ठेवल्यावर आपल्यालाही भरपूर शिकायला मिळतं. आता तिसरी स्टोरी बघूया. हे इजिप्तमध्ये झालं आहे बरं का. इजिप्त आणि इंडियन कौसचा काय संबंध आहे तुम्हाला माहिती आहे का? इजिप्तमध्ये ते साधारण 2200 BC बिफोर क्राईस्ट, हां, म्हणजे आत्ताचे 2400 आणि त्याच्या आधी 2200, इतक्या वर्षांपूर्वी काहीतरी होत होतं की जे आत्ता आपल्या भारतीय गायींसाठी खूप महत्त्वाचं आहे. काही माहिती आहे का? येस, नक्की. नाही माहिती, पटकन बघूया. खाली जी दिसते तुम्हाला ती डॉक्टर टी वीना आहे, राईट. शी इज अ प्रोफेसर ऑफ ॲग्रिकल्चर इन ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी इन बेंगलुरू, राईट. साधारण 2200 कॅन यू गो टू नेक्स्ट. 2200 BC सो हा फ्लाइंडर पेरी पेट्री नावाचा एक अँथ्रोपॉलॉजिस्ट आहे, किंवा जो ह्युमन सोसायटीचा अभ्यास करतो, राईट. त्याला असे स्क्रोल्स मिळाले त्या काळचे, तर त्याच्यात त्यांच्या ते हायरोग्राफिक म्हणतात, त्यांची एक साईन लँग्वेज असे, त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं की यू मस्ट पुट युरिन ऑफ फीमेल ऑन ए क्लॉथ बॅग कंटेनिंग व्हीट अँड बार्ली सीड्स. हां, त्याच्यानंतर काय होऊ शकतं? इफ दे जर्मिनेट शी विल बेअर अ चाइल्ड ऑर प्रेग्नंट. इफ द सीड डू नॉट जर्मिनेट शी इज नॉट प्रेग्नंट. काय संबंध? असं लिहून ठेवलं आहे, राईट. 2200 BC आता जर आपण याच पद्धतीने गेलोत की आपण टेस्ट केलं पाहिजे, मग असं जसं गुदानी फोडलं तसं टेस्ट केलं पाहिजे. माणसांमध्ये टेस्ट करणं काय सोपं नाही आहे, कोण तयार होणार, राईट. मग टी व्हींनी काय केलं, तिने हे गायींच्या युरिनवर टेस्ट करायचं ठरवलं, राईट. गायींची युरिन, राईट. गाई कुठे मिळतात? कुठेही? गोठ्यात. शहरात मिळतात का गावात मिळतात? म्हशी कुठे मिळतात? उंट, घोडे, व्हॉट आय एम सेईंग, राईट. हे सगळे प्राणी शहरात मिळत नाही, गावात मिळतात. मोठी हॉस्पिटल्स कुठे असतात? टेक्नॉलॉजी कुठे असते? औषधं कुठे जास्त मिळतात? मग समजा माझ्याकडे गाय आहे आणि ती प्रेग्नंट आहे की नाही मला शोधायचं आहे, तर मी काय केलं पाहिजे? काय ऑप्शन ठेवला नाही आहे ना. हिने बघितलं काय करता येईल. हां, तिने काय केलं, अगदी सोपं. फ्रेश युरिन घेतली. ती घेताना कशी घेतली तुम्ही विचार करा ह्याच्यावर, साईड बाय साईड. सगळ्या गायींची घेतली? कोणाची घेतली असेल मग? एकाच गायीची. कुठल्या? जी प्रेग्नंट आहे. कारण ते आपल्याला बघायचं आहे ना की प्रेग्नन्सीमुळे हे जर्मिनेशन होत आहे का. पण समजा ते असंच होत असेल आणि त्याचा प्रेग्नन्सी काही संबंध नाही, आपल्याला कसं कळणार? अजून पण गायीचं घेतलं पाहिजे की जी आपल्याला माहिती आहे प्रेग्नंट. आता असंही असू शकतं युरिनमध्ये काहीतरी आहे आणि ठेवल्यामुळे होतं आहे. खरं प्रेग्नन्सी काही संबंध नाही, फक्त युरिन ठेवली आहे म्हणून होतं आहे. मग काय तिसरं टेस्ट केलं पाहिजे? पाणी, राईट. प्रेग्नंट युरिन, नॉन प्रेग्नंट युरिन आणि तिसरं, या तीन गोष्टी कळल्या, या टेस्ट केल्या पाहिजेत. कशामुळे कळल्या? की जर खरंच प्रेग्नंट असेल, मी माहिती आहे, आणि मग त्याप्रमाणे ग्रोथ आली तर कळलं की बाबा झालं. जर प्रेग्नंट नसेल आणि ग्रोथ आली तर काय ठरवणार? हां, म्हणजे बरोबर नाही आहे, खोटं नाही आहे, म्हणजे बरोबर नाही आहे, राईट. प्रेग्नंट नसेल आणि ग्रोथ नाही आली, नाही पाणी बघितलं पाहिजे ना. मग
की नुसत्या लिक्विडच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे जर्मिनेशन होतं आहे का, युरिन आहे की नाही फरक नाही पडत. तिने त्या युरिनचे भाग केले, एकाच चार असं ते डायल्यूट केलं, आणि हे जे डिश दिसतं तुम्हाला हे ग्रेन्स आहेत सगळे, बार्ली आणि व्हीट, त्याच्यावर ते सॅम्पल घातलं जसं सांगितलं होतं 2200 BC. ह्या तीन गोष्टी राईट. मी तुम्हाला सांगितलं तिने काय केलं का, तुम्ही मला सांगितलं तिने काय केलं, तुम्ही सांगितलं आत्ता काय केलं, बनायला लागला सायंटिस्ट तुम्ही आता. ओके, त्याच्यानंतर काय झालं तर बघा, एकदाच नाही केली, तीनदा केली टेस्ट. वन मोर, नॉन प्रेग्नंट ग्रोथ दिसली आहे, प्रेग्नंट वॉटर, ह्याचा काय अर्थ लावणार तुम्ही? ऑब्झर्व केलं, तुम्हाला परत दाखवू काय लिहिलं आहे, परत एकदा दाखवू काय लिहिलं आहे. यू मस्ट पुट युरिन ऑफ फीमेल ऑन अ क्लॉथ बॅग कंटेनिंग व्हीट अँड बार्ली सीड्स, किते केलं. इफ दे जर्मिनेट शी विल बेअर, दॅट इज शी इज प्रेग्नंट. इफ द सीड्स डू नॉट जर्मिनेट शी विल, शी इज नॉट प्रेग्नंट. जायचं मागे, चला, उलटं झालं, उलटं झालं का, पक्का? सो ॲक्च्युली ही जी आहे आणि ही जी आहे, राईट, ही आणि ही, याच्यावरनं काय दिसतं तुम्हाला? पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाण्यामुळे जर्मिनेट झालं. अजून जिथे नॉन प्रेग्नंट आहे म्हणजे नॉर्मल युरिन आहे तिथेही जर्मिनेट झालं, पण जिथे प्रेग्नंट आहे तिथे नाही झालं, राईट. इजिप्शियननी काय लिहून ठेवलं आहे, राईट, पण टेस्ट केलं तर ते बरोबर नाही हे कळलं, पण काय बरोबर आहे ते पण कळलं, राईट. आता पुढे जा. आणि ही पुण्यकोटी टेस्ट म्हणून नावाला आली. सो आता भारतातच नाही, आफ्रिकेमध्ये मी तुम्हाला जी काय प्राण्यांची मगाशी नावं सांगितली त्या सगळ्या नावां, त्या सगळ्या प्राण्यांच्या प्रेग्नन्सी टेस्ट अशा प्रकारे करतात. तर त्याचा पुढे अभ्यास केल्यावर काय कळलं की ॲप्सिसिक ॲसिड हे जे युरिनमध्ये मिळतं प्रेग्नन्सी झाल्यावर, त्यांनी ही ग्रोथ थांबते, अदरवाईज ती ग्रोथ होते, राईट. याचे ॲडव्हान्टेज काय आहेत, सोनोग्राफी वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी असतात ह्याही केल्या जातात, पण त्या महाग असतात आणि त्या साधारण 60 दिवस किंवा 2 महिने 2.5 महिन्यानंतर करू शकतो आपण, हे 1 महिन्यात दिसतं आपल्याला, राईट. ह्याने खूप गोष्टी बदलल्या. तिने समजा असा विचार केला असता, इजिप्तमध्ये काहीतरी लिहून ठेवलं आहे, मला काय करायचं आहे, किंवा समजा टेस्ट केलं आणि ते चुकीचं आहे एवढंच म्हणून थांबले असते तर उपयोग नाही ना, ते चुकीचं आहे पण बरोबर काय हेही सांगितलं. आणि ह्याचा उपयोग भारतभरात सगळीकडे होतो आहे, नॉट जस्ट भारतामध्ये, जिथनंही टेस्ट आली म्हणजे आफ्रिकेमधनं तिथेही आता सगळीकडे हे टेस्ट केलं जातं. नेक्स्ट, तिसरी गोष्ट, आन्सर विथ एक्सपेरिमेंट्स अँड एव्हिडन्स. या तिन्ही गोष्टी आपण केल्या तीन स्टोरीजमध्ये, राईट. आता तुमची जबाबदारी, एक्सपेरिमेंट करायचेत का? तुमच्या प्रत्येकाच्या टेबलवर एक कप आहे, त्या कपामध्ये काय दिसतंय सांगा पटकन. आता द्यायचं, दे ना, काय दिसतंय? साबण. बरं, सगळ्यांकडे सोल्युशन आहे, सगळ्या ग्रुपमध्ये स्ट्रॉ मिळती आहे, तिच्याकडे आहे स्ट्रॉ मिळेल, राईट. तुम्ही हे केलं आहे लहानपणी, आत्ताही? वेन वॉज द लास्ट टाईम? काय माहिती आहे, हां, बुडवायचं आणि कर ना काय, तुम्ही माझ्यासमोर आला असतं मी चालू केलं असतं फुगे बनवणं. करा बरं, फुगे करा सगळ्यांनी. हळू करा, येतं येतं, ते बघ त्याला आले, तुझ्या मागे बघ, काय मोठ्याने बोल, काय म्हणलास? उडत का नव्हतं? त्याने मला प्रश्न विचारला, त्याच्या कपावर तो बबल येऊन बसला, तो उडत का नाही आहे असा त्याने मला प्रश्न विचारला. कोणाला उत्तर द्यायचं आहे, कोणाला उत्तर द्यायचं आहे? फारच मस्त, राईट. तुम्हाला जमलं आहे मे बी, एवढं मोठं नाही, कर कर खेळ, काही प्रॉब्लेम नाही, एवढं मोठं नाही जमलं, बरोबर.
तुमच्याकडे दिलेल्या कपातल्या लिक्विडचा रंग काय आहे? तुमचा येलो आणि तुमचा ऑरेंज, राईट? तुम्ही फुगे बनवू शकताय सगळे? तुम्ही आता तुम्हाला समजा फुगा ऑब्झर्व करायला सांगितला तर काय काय ऑब्झर्व करताय तुम्ही? काय काय दिसतंय फुग्यांचं? साईज छोटा का मोठा? छोटा. छोटे छोटे बबल्स होतात यांचे. तुमचं काय काय दिसतंय, काय ऑब्झर्व करताय? बर, शेप काय आहे सगळ्या फुग्यांचा? स्पेरिकल आहे. सगळ्या फुग्यांचा स्पेरिकल आहे? सगळ्या फुग्यांचा स्पेरिकल आहे का? बरं, आता माझ्याकडे लक्ष द्या. खूपेड नाही आहे, नीरजा वाट बघते. ओके, आता मी प्रश्न विचारतो, त्यांच्याकडे लक्ष द्या. हां, हे तुमचंच आहे, हे खेळत बसा नंतर, काही प्रॉब्लेम नाही आहे. नीरजाला पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यांचे फुगे स्फेरिकलच आहेत का? का? सरफेस टेन्शन. कोणतरी म्हणलं सरफेस टेन्शन, बरोबर ना? त्या मगाशा तिन्ही स्टोरीजमध्ये असं कोणी म्हणलं होतं काही? नाही. त्यांनी काय केलं, शोध घेतला की नाही? तुम्हाला शोध घ्यायचा आहे स्फेरिकल का आहेत. पुस्तकातलं उत्तर मला देऊ नका, मलाही माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे, बरोबर? रंग काय दिसतोय तुमच्या फुग्यांचा? ट्रान्सपरंट असेल तर दिसणारच नाही, कलरफुल आहे. कुठले कलर दिसत आहेत तुम्हाला? तुम्हाला जे कलर होत आहेत रिफ्लेक्ट होताना दिसत आहेत, तर ते इंद्रधनुष्याचे कलर्स आहेत का काही वेगळे? आता तुम्ही घाईत उत्तर दिलं इंद्रधनुष्याचे, नीट ऑब्झर्व करा. वेगळे आहेत, बरोबर? बर, ही ताई येलो लिक्विड वापरतीये, पण ती म्हणते तिच्या फुग्यांचा कलर जो दिसतोय बाहेरनं तो पिंक आणि ग्रीन दिसतोय. जे ऑरेंज रेड वापरतात त्यांचा कलर काय दिसतोय? येलो ग्रीन आणि ब्लू, आणि ब्लू पर्पल, राईट? तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला घरी जाऊन हे शोधायचं आहे. दोन गोष्टी, स्फेरिकल का आहे, राईट? तुम्ही जर एक फुगा स्फेरिकल नाही आहे असं दाखवू शकलात, एक फुगा काही करून स्फेरिकल नाही आहे असं दाखवू शकलात, तर असं म्हणणं चुकीचं आहे की सगळेच फुगे स्फेरिकल असतात, बरोबर? हा तुम्हाला चॅलेंज आहे. दुसरं, नक्की कुठले कलर दिसत आहेत? आत्ता हे सगळे या फ्लुरोसंट लाईटचे कलर आहेत, म्हणजे ट्यूब लाईटचे कलर आहेत. बाहेर गेल्यावर हेच कलर दिसतील का? आपल्याला माहीत नाही आहे आत्ता, आपल्याला करून बघायचं आहे, राईट? हे बाहेर जाऊन करायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊन फुगे बनवणं किंवा फुग्यांवर काम करणं ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिली आहे मजा म्हणून, हे क्लिअर आहे. पण ती फक्त मजा म्हणूनच राहते असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला तीन एक्झाम्पल देणार आहे मी की जिथे बबल, राईट, बबल या कन्सेप्टचा वापर करून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आणि भरपूर मोठ्या लेवलला शोधकाम चालू आहे, राईट? त्याचं पहिलं उदाहरण बघायचं का आपण? आता मग स्क्रीनकडे बघा. आत्ता तुम्हाला इथे दिसतं आहे ते टॅबलेट आहे किंवा तुमचा फोन आहे किंवा जो OLED स्क्रीन्स असतात टी व्हीचे कॉम्प्युटरचे, तर ती ही टेक्नॉलॉजी आहे. तुम्हाला याच्यामध्ये लेवल्स दिसत आहेत, बरोबर? म्हणजे काचेची लेअर आहे, मग लाईटची लेअर आहे, मग काही इलेक्ट्रॉनिक्स आहे, आणि मधली जी लेअर आहे कलर फिल्टर आहे, राईट? ती आणि त्याच्या खालच्या लेअरमध्ये नवीन टेक्नॉलॉजी वापरली जाते ज्याला ई इंक म्हणतात. ई इंक इलेक्ट्रॉनिक म्हणतो तसं, इलेक्ट्रॉनिक इंक. सो इट्स अ पिगमेंट, आणि पिगमेंट हे फार छोट्या प्रमाणामध्ये त्या स्क्रीनमध्ये केलेलं असतं, ते मायक्रोस्कोपने दिसतं, उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. भरपूर लोक ह्याचं जे काम करतात, म्हणजे जास्त टेक्निशियन्स आणि इंजिनियर्स, असा प्रयत्न करत आहेत की याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम येतात प्रॉडक्शनमध्ये. कशामुळे? तर या बबल्समुळे. त्या पिगमेंटच्या छोट्या सेलमध्ये जर एक जरी बबल आला तरी स्क्रीन नीट दिसत नाही. सो आता बबल्स बनवतो आहे, त्यांचं काम आहे बबल्स न येणं. यासाठी काय करायचं? तर भरपूर प्रमाणात इथे शोध चाललेला आहे की बबल्सचा आधी अभ्यास करून ते न येणं ह्यासाठी काय करावं लागेल, बरोबर? नेक्स्ट,
हे छोटं चित्र आहे ज्याचा तुम्हाला दिसतंय की एका उंदराला शेपटीतनं ड्रग दिलं जातंय आणि ते ड्रग कशामध्ये आहे तर अशा छोट्या बबल्समध्ये, त्याला मायक्रो बबल्स म्हणतो आहे आपण. त्या बबल्समध्ये ड्रग आहे, त्या बबल्समध्ये ड्रग आहे आणि कॅन्सरस सेल जिथे असतात बॉडीमध्ये तिथे जाऊन त्यांनी काम करावं अशी अपेक्षा आहे. त्याचे दुष्परिणाम असतात, अशा ड्रगचे दुष्परिणाम असतात की ते नॉर्मल सेल, ज्या नॉर्मल आपल्या बॉडीच्या सेल आहेत, आणि कॅन्सरच्या सेल या दोघांनाही इक्वलीच मारतात. त्याचे दुष्परिणाम असतात. टेक्नॉलॉजी काय आहे की हे बबल ब्लडमध्ये सोडायचे, सगळीकडे फिरणार सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये आणि अल्ट्रासाऊंड वापरून, इथे कडेला तुम्हाला जे चित्र दाखवलं आहे, जिथे तो कॅन्सर आहे तिथे ते बबल पोचले असं दिसलं की अल्ट्रासाऊंडनी ते फोडायचे, राईट. त्यामुळे तुम्ही जी मजा करतात तेही करतात, फक्त ते कॅन्सर सेल मारण्यासाठी बबल फोडतात, राईट. आता तिसरं जे फ्युचरसाठी आहे, सुरभी थर्ड, थँक्यू. MIT ऐकलं आहे सगळ्यांनी, म्हणजे पुण्यातलं नाही, पुण्यातलं आहेच, USमधलं MIT. तिथे भरपूर प्रमाणात लॅबचं काम चालतं, त्याच्यामध्ये एक स्पेस बबलवर काम करणारी लॅब आहे. त्यांचं फील्ड आपण म्हणतो की ज्याला जिओ इंजिनिअरिंग म्हणतो आपण, जिओ इंजिनिअरिंग, राईट. की इंजिनिअरिंग कुठल्या लेवलला करायचं तर जिओग्राफिक लेवलला, म्हणजे पृथ्वीच्या लेवलला इंजिनिअरिंग करायचं. तुम्हाला सगळ्यांना क्लायमेट चेंज चालू आहे माहिती आहे, त्याचे दुष्परिणाम माहिती आहेत. पुढे पुढे जसं सूर्य आणि पृथ्वी जवळ येतील किंवा सूर्य मोठा होत जाईल, त्यापासून येणारे जे सूर्याचे वारे असतात त्याचे दुष्परिणाम माहिती आहेत. हे सगळं अवॉइड करण्यासाठी ते काय इंजिनिअरिंग करतायत, तर हा सूर्य आहे आणि हे बबलचं शील्ड आहे. ते असं शील्ड बनवत आहेत की जे स्पेसमध्ये टाकता येईल आणि सूर्यापासून येणारे सोलर रेडिएशन असतात ते बबल ॲब्सॉर्ब करतील आणि शील्ड करतील पृथ्वीला. तुम्ही सावल्यांचा अभ्यास केला आहे, सोळच्या जितकी जवळ ऑब्जेक्ट तितकी मोठी सावली, तेच ते करतात, राईट. हे ॲक्च्युली चालू आहे, हे फक्त बबलवर चालू आहे. आपल्याला असं वाटतं जी सुरुवात नीरजाने केली ओळख करताना की सायन्स म्हणजे काय, तर हे असं झालं तरच, माझ्याकडे हे इन्स्ट्रुमेंट असेल तरच सायन्स, माझ्याकडे ही लॅब असेल तरच सायन्स, मी या इन्स्टिट्यूटमध्ये आलो तरच सायन्स. पण तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या की ज्याचा काही त्याच्याशी संबंध नाही आहे. आपल्याकडे असलेलं ज्ञान, आपली बुद्धी आणि आपले कष्ट, या तीन गोष्टी केल्यावर प्रत्येकजण सायन्स करू शकतो, राईट. त्यासाठी तीन गोष्टींचं महत्त्व आहे जे आपण बोललो. आता हे करताना तुम्हाला पुढे जाऊन आयसरमध्ये यायचं आहे किंवा अजून कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये जायचं आहे, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना सायन्स नाही करायचं आहे पण जी बुद्धी तुम्ही कमवाल असा विचार करताना ती सगळीकडे उपयोगी आहे, राईट. यापुढे जाऊन हे बबल जे तुम्हाला दिले आहेत ते प्लीज घरी घेऊन जा. तुम्ही तुमचा प्रश्न तयार करा, मला बबलचा हा प्रश्न सोडवायचा आहे. ते सोडवण्यासाठी तुम्हाला हवे ते एक्सपेरिमेंट करा, राईट. काय तुम्हाला वापरायच्या त्या गोष्टी वापरा, शाळेत करा, घरी जाऊन करा, एकत्र करा, एकट्याने नका करू, राईट. आणि त्यातनं तुम्हाला काय शोध लागतो आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय मिळतं आहे ते आम्हाला शेअर करा. त्यासाठी आपल्याला एक QR कोड दाखवायला पाहिजे, तर पटकन स्कॅन करा. हा एक फॉर्म आहे, राईट. स्कॅन करून सेव्ह करून ठेवा, काय नाही आहे, मोबाईल नाही आहे, तुम्हाला हे देतो मी नंतर. तुम्ही आयसरच्या वेबसाईटवर आहात, राईट. आयसरची वेबसाईट माहिती आहे, सायन्स ॲक्टिव्हिटी सेंटर वेबसाईट माहिती आहे, बाहेर भरपूर QR कोड लावलेत, राईट. सो हा फॉर्म तुमच्यापर्यंत कसा पोचवायचा हे मी करतो, राईट. या फॉर्ममध्ये काय करायचं आहे तर ही प्रश्न स्वतः तयार करायचे आहेत, त्याची उत्तरं स्वतः फाइंड आउट करायचे आहेत आणि आपल्याशी एक फोटो व्हिडिओ स्वरूपात ते शेअर करायचे. तुम्ही कराल का हे? काय हो म्हणायला काय हरकत आहे, करून बघा, राईट. सो बिफोर दॅट, नीरजा थँक्यू सो मच, सुरभी थँक्यू सो मच, सगळे साथी माझे थँक्यू सो मच, तुमची खूप मदत झाली. आत्ता अजून एक सिद्धी म्हणून आहे की ज्यांनी मला खूप मदत केली आहे करायला इथे दिसत नाही आहे, तिलाही धन्यवाद. सो नीरजा, ओवर टू यू, थँक्यू.